ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी बैलपोळा याच्यामुळे संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक दाखवणार आहे। तर त्यासाठी मी ही 1.5 ग्लास डाळ घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता, 1 ग्लास 2 ग्लास किंवा वाटी ज्या तुम्हाला प्रमाणात पुरण बनवायचं त्या प्रमाणात घेऊ शकता। तर हे 1.5 ग्लास घेतलेलं आहे आणि याच्या अगोदर पण मी एक पुरणाचा व्हिडिओ धोंड्याचा व्हिडिओ टाकलेला आहे। त्यामध्ये मी पातेल्यामध्ये पुरण शिजवलेलं आहे। आज मी कुकरमध्ये शिजवणार आहे। त्यासाठी मी ही डाळ आता स्वच्छ धुवून कुकरमध्ये लावून घेणार आहे। तर 2-3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर 1.5 ग्लास डाळ घेतलेली, त्यामुळे त्यामध्ये मी आता 3 ग्लास पाणी टाकणार आहे। म्हणजे डाळीच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला इथे। तर 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे। आता हे मी कुकरला शिजून घेणार आहे डाळ। मी झटपट स्वयंपाक बनवणार आहे। 6 शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी इकडे ताक घेतलेलं आहे कढीसाठी। त्यासाठी हिरवी मिरची, अद्रक, लसूण कुटून घेतलेला आहे। भजे बनवण्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे आणि इकडे आपल्याला कटाची आमटी बनवायची, तर त्यासाठी असा कांदा चिरून घेतलेला आहे। तर ही तयारी करून घेतलेली आहे मी सुरुवातीला। आता झटपट आपला स्वयंपाक म्हणजे लवकर होते जर तयारी अशी करून घेतली तर। थंड व्हायला मी बाजूला ठेवून देणार आहे आणि आता गॅसवर अगोदर कढी बनवून घेणार आहे। ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे। ह्या साईडला मी आमटीसाठी कांदा भाजून घेणार आहे। तर यामध्ये हे बारीक चिरलेला कांदा, तेलामध्ये सुरुवातीला मोहरी, यामध्ये थोडेसे जिरे आणि भरपूर कढीपत्ता, दुसऱ्याला आलं, लसूण, मिरची। कांदा भाजत आलेला आहे। आता यामध्येच मी लसूण पण टाकणार आहे। ताकामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेणार आहे। मिरची पण छान तळलेली आहे। आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे। मस्त म्हणजे वरती छान दिसते तळलेली कोथिंबीर। आणि हे बेसन पीठ ताकामध्ये मिक्स केलेलं। आता हे ताक यामध्ये टाकणार आहे। थोडंसं पाणी टाकणार आहे। तुम्हाला जशी पाहिजे तुम्ही करू शकता, घट पातळ। मीठ थोडंसं मिरची कुटताना पण घेतलेलं आहे मी। हे बारीक चिरून घेतलेला कांदा आहे। यामध्ये 1 चमचा अजवाईन टाकणार आहे। ओवा थोडंसं हातावर चोळून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि जिरे कुटून घेतलेले आहेत, हे पण टाकणार आहे यामध्ये। चिरलेल्या मिरच्या आणि बेसन पीठ। आता हे मिक्स करून मी बाजूला ठेवणार आहे। भजे तळते वेळेसच पाणी टाकणार आहे यामध्ये। त्यामध्ये मी बेसन पीठ घेणार आहे। त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, कुटलेलं लसूण, जिरे। यामध्ये मी चमकुऱ्याची पानं म्हणजे आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहे। हे पण पीठ मी नंतरच भिजवून घेणार आहे, अगोदर तयारी करून ठेवलेली आहे। कढीला उकळे आलेले आहे। कढी झालेली आहे तयार। आता कढीला वरतून थोडीशी परत कोथिंबीर टाकणार आहे, बाजूला उतरून ठेवणार आहे। आणि ह्या साईडला कांदा पण छान भाजलेला आहे। आता हे कांदा पण मी मिक्सरला काढून घेणार आहे। पण थंड झालेलं आहे। तर डाळ पण मी वाटून घेणार आहे पाणी काढून याच्यातलं। गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता मी तेल थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे आपल्या आमटीला छान कट आला पाहिजे। तर तेल गरम झालेलं आहे। यामध्येच आता थोडेसे जिरे टाकणार आहे। थोडेसे हे लसूण आणि जिरं ठेचलेले होते ते टाकणार आहे थोडंसं फोडणीला। आणि हे कांदा भाजलेला कांदा वाटून घेतलेला आहे मिक्सरला, हे या तेलामध्येच टाकणार आहे। 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। आणि हे घरी बनवलेला काळा मसाला, याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे। यामध्ये जास्त गरम मसाले वापरलेले नाहीत,
साधा म्हणजे घरचा काळा मसाला बनवलेला आहे, तर हे काळा मसाला यामध्ये वापरणार आहे. घेतलेलं थोडंसं पाणी टाकणार आहे आणि आता पूर्ण तेल सुटेपर्यंत हे मसाला छान भाजून घेणार आहे मी. खूप छान तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये हे काढलेलं डाळीचं पाणी आणि थोडंसं वाटलेली डाळ घेतलेली आहे यामध्ये. आता हे पाणी टाकणार आहे अगोदर, साधं पाणी. ह्या पाण्यामुळेच आमटीला खूप छान चव येते. चवीनुसार मीठ. आता छान आमटीला उकळी काढून घेणार आहे. आमटीला उकळी आलेली आहे. आता ह्या साईडला मी उतरून ठेवणार आहे. 5 मिनटं चांगली उकळून घेणार आहे परत. आणि ह्या साईडला आता पुरण गरम करून घेणार आहे. तर डाळ मी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये 1.5 ग्लास डाळ होती, तर 1.5 ग्लासला थोडीशी कमी घेतलेली आहे साखर. तर पुरण खूप छान म्हणजे गरम झालेलं आहे. 15 मिनटं लागलेले आहेत मला गरम करून घ्यायला. आणि याच्या अगोदर पण मी एक सांगितलेली आहे तुम्हाला टिप, की आपलं पुरण झालं हे कसं ओळखायचं. तर असं हे आपण जे उलटण्याच्या साहाय्याने जे गरम करायला ते असं ठेवायचं सरळ. सरळ जर राहिलं तर पुरण झालेलं आहे, आणि थोडंसं वाकडं असलं तर म्हणजे आपल्याला पुरण अजून थोडंसं गरम करायची आवश्यकता आहे. तर आता हे झालेलं आहे. आता यामध्ये मी आता वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूड शेवटी टाकायची, म्हणजे पुरणालाच एक खूप छान म्हणजे त्या वेलचा स्वाद चांगला राहतो. म्हणजे थंड करून घेणार आहे. आणि ह्या साईडला 5 मिनटं आमटी पण मी उकळून घेतलेली आहे. बघू शकता किती छान मस्त आमटीला कट आलेला आहे. तर आमटी पण झालेली आहे. थंड होईपर्यंत मी कणिक करून घेणार आहे. तर ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ. आता हे कणिक करून घेणार आहे मी. तर या ठिकाणी मी 1.5 ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. आणि आता परत हे कुकरला लावून घेणार आहे. आता हे भाताचा कुकर मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. आणि ह्या साईडवर आता भजे आणि आळूचे वडे करून घेणार आहे. मीठ आणि कांदा याला किती छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकणार आहे, जास्त पाणी नाही टाकणार. पूर्ण पीठ वल्लं झालेलं आहे. ह्या साईडला हे आळूच्या पानासाठी पीठ आपण यामध्ये सगळं टाकलेलं आहे. हे पण असं मिक्स करून ठेवणार आहे. आता हे भज्याचं पीठ जे भिजवलेलं आहे त्यामध्ये हे 2 चमचे मी तेल घेणार आहे. सोड्याचा वापर करणार नाही. तळलेले आहेत भजे. आता हे भजे मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. कमी गॅसवर तळून घेतलेले आहेत. प्रकारे मी भजे तळून घेतलेले आहेत. बघू शकता खूप छान असे कुरकुरीत भजे झालेले आहेत. आता हे इकडे पीठ भिजवलेलं आहे, बेसन पीठ. यामध्ये हे आळूच्या पानाच्या वड्या करून घेणार आहे. पुरण पण छान थंड झालेलं आहे. इकडे कणिक पण मस्त मऊ झालेली आहे. आता पुरणपोळ्या करणार आहे. ते थोडा छोटासा असा कणिकचा गोळा घेतलेला आहे. यामध्ये बसेल एवढं पुरण भरायचं, भरपूर पुरण भरायचं.
छान कलर आलेला आहे पुरणपोळीला. वरतून मस्त तूप लावणार आहे पोळीला. या साईडला पण लावून घेणार आहे तूप. मस्त छान टम फुगलेली आहे पोळी. अतिशय मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली आहे. बघू शकता दोन्ही साईडनं पण छान भाजलेली आहे. आता याच पद्धतीनं मी राहिलेल्या पोळ्या करून घेणार आहे. पुरणाचा स्वयंपाक झालेला आहे माझा. आता हे ताट वाढून घेत आहे मी. सुरुवातीला भात, आमटी, कढी, दूध आणि ही लुसलुसीत आपली झालेली पुरणाची पोळी, भजे, चमकुऱ्याच्या पानाची वडी, पापड. आता वरतून हे गावरान तूप पोळीवर आणि दुधामध्ये पण. तर असा कमीत वेळामध्ये मी असा पुरणाचा स्वयंपाक बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.